एकदम नवतरुण जे असतात त्यांना यायचं असेल या व्यवसायात तर एक तर माझ्याकडे जसे मशीन आहेत, प्रेस पार्ट्स आहेत, प्रेस आहेत, तसे प्रेस 1-2-3 प्रेस जसं त्यांना शक्य आहे तसे घेऊन ते सुरुवातीला येऊ शकतात आणि मग आपल्याकडनं आपण त्यांना डाईज देऊ शकतो, सोबत रॉ मटेरियल देऊ शकतो. ते त्या प्रेसवर त्यांना जॉबवर करून आपल्याला रिटर्न देऊ शकतो. जय शिवराय मंडळी, मी प्रशांत मंबुरे मराठा उद्योजक या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या समाजात एक समजूत आहे की मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही आणि केला तरी वडापावची गाडी, भाजीपाल्याची गाडी याच्या व्यतिरिक्त तो विचार करत नाही. पण आपल्या समाजात असे काही बांधव आहेत, असे काही व्यावसायिक आहेत ज्यांनी या समजुतीला पूर्णपणे चुकीचे ठरवले आहेत आणि ते मॅन्युफॅक्चरिंग या क्षेत्रात आपला व्यवसाय करत आहेत. तर चला मग आज आपण असाच एका व्यावसायिकाला भेटूया ज्यांनी मॅन्युफॅक्चरिंग या क्षेत्रात आपले व्यवसाय खूप छानरित्या ते पुढे नेत आहेत. चला तर मग सम्राट दादांना भेटूया. सर्वप्रथम जय शिवराय दादा. सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना आपलं नाव, आपल्या व्यवसायाचं नाव आणि व्यवसायाची सविस्तर माहिती द्या दादा. जय शिवराय, नमस्ते. माझं नाव सम्राट जयसिंगराव देसाई. माझ्या व्यवसायाचं नाव आहे अथर्व एंटरप्राइजेस. हा व्यवसाय आम्ही 2004 साली सुरू केलेला आहे. जवळपास असं मला ते 18 वर्ष होत आहे. आणि माझं स्वतःचं प्रेस शॉप आहे, म्हणजे गॉड प्रेस शॉप म्हणतो त्याला. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या वस्तू ज्यात सीट मेटल कंपोनंट्स जे असतात, आपल्याकडे वेगवेगळ्या कंपोनंट्सचे डाईज येतात. त्या डाईजमध्ये आम्ही वेगवेगळे पार्ट्स बनवू शकतो. पण गेले 5 ते 6 वर्ष झाले आम्ही स्वतःचीच काही प्रॉडक्ट डेव्हलप केलेले. आणि ती सॅनिटरी पाईप फिटिंग जे असतात, म्हणजे बिल्डिंगला लागणारे जे सॅनिटरीचे पाईप्स असतात वेगवेगळ्या पद्धतीचे, त्या प्रत्येक पाईपला लागणारे वेगवेगळे क्लॅम्प्स असतात. तर ते क्लॅम्प्स आम्ही मॅन्युफॅक्चर करतो इथे. आणि बऱ्यापैकी पूर्ण महाराष्ट्र त्यानंतर भारतामध्ये पण बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्याच्या व्यतिरिक्त बाहेर एक्सपोर्टला सुद्धा आपला मटेरियल जात असतं. तर दादा, आपण ह्या व्यवसायात कसे आहात, कधी आला ते तर आम्हाला तुम्ही सांगितलं, पण नेमके तुम्ही या व्यवसायात कसे तुमचं पदार्पण झालं हे जरा आम्हाला सांगा. या व्यवसायात येण्यामागे सगळ्यात मोठा म्हणजे कारणीभूत माझे वडील आहेत. माझ्या वडील पूर्वीपासून सेंट्रल एक्साईजमध्ये असल्यामुळे त्यांना मॅन्युफॅक्चरिंग ह्या फील्डमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या लोकांची त्यांच्या ओळखी होत्या. तर त्यातल्याच त्यांच्या एका जवळच्या मित्रानं सांगितलं की तुम्ही माझ्याकडे काम आहे तर तुमच्या मुलाला तुम्ही फॅक्टरी सुरू करून देऊ शकता. त्या अनुषंगानं मग आम्ही 2004 साली वडील रिटायर झाल्यानंतर ही फॅक्टरी स्थापन केली. दादा, तर तुमचा मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय आहे तो तर तुम्ही कुठे कुठे तो सप्लाय करतात? भारतामध्ये आपलं मटेरियल महाराष्ट्रामध्ये तर जातच आहे. त्याच्या व्यतिरिक्त गुजरातमध्ये जातं, त्याच्यानंतर केरळ, मदुराई म्हणजे चेन्नई, मद्रास या साईडला, साऊथमध्ये बऱ्यापैकी जातो. आणि MP वगैरे या स्टेटमध्ये पण जातो, झारखंडला जातो. ते बऱ्याच वेगवेगळ्या स्टेटमध्ये जातं. आणि याच्या व्यतिरिक्त मग एक्सपोर्टमध्ये म्हणाल तर मिडल ईस्ट म्हणजे दुबई, त्यानंतर सौदी, ओमान, कतार या सगळ्या कंट्रीजमध्ये आपले मटेरियल जातं. अच्छा, तर आपण पाहतोय दादा वसई महाराष्ट्रामध्ये आहेत, पण व्यवसाय त्यांचं सप्लाय जे आहे ते जगभरात पसरलं आहे. ते दुबई, कतार या देशांमध्ये ते सप्लाय करत आहेत, एक्सपोर्ट करत आहेत. त्या अनुषंगाने भारताचंही नाव ते पुढे नेत आहे. तर दादा, या व्यवसायाची जरा सविस्तर माहिती, म्हणजे तुम्ही काय मटेरियल बनवतात ते जरा आम्हाला दाखवा. आता हा पाईप फिटिंग क्लॅम्प आहे. हा व्हर्टिकली किंवा हॉरिझॉन्टली ज्या पाईप्स असतात बिल्डिंगमध्ये, जसे ACचे पण कधी असतात पाईप्स असतात, त्यासाठी त्याला होल्ड करण्यासाठी हा क्लॅम्प वापरले जातात. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण व्हर्टिकल पाईप्समध्ये म्हणलं तर ह्या भिंतीमध्ये साधा एक खेळा कोणत्या आपल्याला लावता येण्यासाठी म्हणून ह्या डेव्हलप केलेल्या क्लॅम्प्स. याला नेल क्लॅम्प्स असं म्हटलं जातं.
याच्या व्यतिरिक्त ह्या पण मगाशी दाखवल्या त्याच पद्धतीच्या क्लॅम्प्स आहेत, पण ह्या थोड्या वेगळ्या आहेत आणि ह्या एक्सपोर्टमध्ये जाणार आहे सर. या रबर साईडला हे सगळं एक्सपोर्टमध्ये जाणार आहे. हे थोडक्यात हे असं तुम्हाला पाईपला लावल्यानंतर हे अशा पद्धतीने तुम्हाला. अच्छा. आणि त्याचं मटेरियल कसं आहे याचं सुरुवात मटेरियल ही आपल्याला MS मध्ये येतं, माइल स्टीलमध्ये येतं, CR HR दोन्हीमध्ये हे वापरलं जातं. ते रबर जे आपण यूज करतो ते रबर EPDM मध्ये असतं. अच्छा. आणि हे बऱ्यापैकी हीट रेजिस्टंट आणि कोल्ड रेजिस्टंट आहे, म्हणजे कुठली क्लायमेटला ते आपण वापरू शकतो. अच्छा. तर दादा बरेच आपले तरुण मंडळी आहेत आणि बरेच असे लोक आहेत ज्यांना व्यवसाय करायचा असतो. तो व्यवसाय कोणता करायचा, काहींना त्यांना माहीत नसतं तो व्यवसाय कोणता करावा, काहींना या व्यवसायात यायचं असेल. समजा कोणी आपला बांधव जर पुण्याला असेल, साताऱ्याला असेल, कोल्हापूरला असेल, त्याला या व्यवसायात यायचं असेल तर त्याला काही मार्गदर्शन तुम्ही द्या. तर ह्या व्यवसायात येण्यासाठी आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे हे व्यवसाय घेऊ शकतो. जसं की म्हणजे माझं जे मटेरियल आहे हे विकण्यासाठी मला डिस्ट्रीब्युटर्स किंवा स्टॉकीत लागत असतात. तर कुणाची कशी तयारी असेल, कुणाचे स्वतःचे हार्डवेअर्सचे वगैरे शॉप असतील मोठ्या प्रमाणात, तर ते आपण त्यांना ते सप्लाय करू शकतो. जसं पुन्हा ही मेट्रो सिटी, तिथे आपण एखादा आपला बांधव असेल आणि त्याचं हार्डवेअरचं शॉप असेल तर त्याला आपण ह्या गोष्टी सप्लाय करू शकतो. दुसरी म्हणजे तुम्ही जसे आता म्हणालात की एकदम नवतरुण जे असतात त्यांना यायचं असेल या व्यवसायात, तर एक तर माझ्याकडे जसे मशीन आहेत, प्रेस पार्ट्स आहेत, प्रेस आहेत, तसे प्रेस 1-2-3 प्रेस जसं त्यांना शक्य आहे तसे घेऊन ते सुरुवातीला येऊ शकतात. आणि मग आपल्याकडनं आपण त्यांना डाईज देऊ शकतो, सोबत रॉ मटेरियल देऊ शकतो. ते त्या प्रेसवर त्यांना जॉबवर करून आपल्याला रिटर्न देऊ शकतो. तर दादांनी आपल्या सर्व तरुणांना व्यवसायाची संधी दिली आहे की तुम्ही तुमच्याकडे छोटी मोठी जागा असेल तर तिकडे तुम्ही हा मटेरियल वगैरे घेऊन दादांकडून व्यवसाय सुरू करू शकतात. व मटेरियलचं सगळी प्रोसेस केल्यानंतर तुम्ही तो माल दादांना स्वतःला तुम्ही देऊ शकतात, विकू शकतात. तर व्यवसायाची सुवर्ण संधी दादांनी आपल्याला दिलेली आहे. तर दादा अजून एक महत्वाची गोष्ट तुम्ही आता मगाशी मला सांगितली की तुम्ही आता नुकतीच नवीन कंपनी दुसरी कंपनी स्टार्ट केली आहे, तर त्याबद्दलही आम्हाला जरा सांगा. आता रिसेंटली 1 महिन्याभरापूर्वीपासून आपण फॅब्रिकेशन, हेवी इंडस्ट्रियल फॅब्रिकेशन, कन्स्ट्रक्शन फॅब्रिकेशनमध्ये सुद्धा सुरुवात केलेली. आणि याच्या अंतर्गत आम्हाला मेट्रोचं एक काम मिळालेलं आहे, मुंबई मेट्रोचं MRDचं काम मिळालेलं आहे, फॅब्रिकेशनमध्येच काम मिळालेलं आहे. तर कुणाला आपले जे बांधव आहेत ते बरेचसे अशा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये वगैरे पण जॉबला आहेत किंवा कामात घेतात, कामात येतात. कुणालाही काही आपल्याला काम करायचं असेल तर निश्चित त्यांनी आम्हाला संपर्क करावा. अच्छा. तर दादा एक अजून एक कॉन्सेप्ट दादांनी आणली आहे की वर्क फ्रॉम होम पण तुम्हाला जर कामं असेल, जे वसईच्या लोकलमध्ये जे महिला वर्ग आहेत त्यांना ही ते काम वर्क फ्रॉम होमचे काम देतात, तर त्याविषयी दादा जरा आम्हाला सांगा. आता हे पार्ट्स जे आपले बनवून येतात, बाहेरनं बनवून आल्यानंतर यांना पॅक करणं गरजेचं असतं. तर पॅकिंगची कामं आम्ही बाहेरून देतो. अच्छा. तर म्हणजे जसे घरातून महिला आहेत किंवा घरातनं ज्यांना काम करायची इच्छा आहे ते आपल्याकडून ते कामं घेऊन जातात आणि घरी पूर्ण पॅकिंग करून परत आपल्याला आणून देतो. तर दादा आपला व्यवसायाचा टोटल टर्नओव्हर किती प्रॉफिट या व्यवसायातून तुम्हाला महिन्यागणिक आणि वर्षाला भेटतो ते जरा आम्हाला सांगा. आपला आता जी कंपनी चालू आहे 18 एंटरप्राइज, त्याचं टर्नओव्हर साधारणतः 1.5 ते 2 करोडच्या आसपास आहे आणि साधारण वर्षाला 15% प्रॉफिट असतो. तर आपण पाहतोय दादांचा टर्नओव्हर 1 ते 1.5 करोडचा आहे. एक्सपोर्टही ते करतात आणि 15 ते 20% हा प्रॉफिट मार्जिनचा व्यवसाय आहे. तर ज्या तरुणांना या व्यवसायात उतरायचं असेल त्यांनी नक्की उतरावं. दादा मार्गदर्शन स्वतः करतील, तुम्ही त्यांना संपर्क साधूही शकता. तर दादा धन्यवाद, तुम्ही संपूर्ण सविस्तर माहिती आपल्या व्यवसायाविषयी आम्हाला दिली. जय शिवराय. मित्रांनो, असेच वेगवेगळ्या उद्योजकांचे व्यवसाय पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद. जय शिवराय.